पन्हाळा नगरपालिकेत सार्वत्रिक निवडणूकमध्ये बिनविरोध निवड होण्याचा पहिला बहुमान शिवशाहू विकास आघाडीचे सतीश कमलाकर भोसले यांना मिळाला। त्यांच्यासाठी प्रभाग 2 ब मधील तानाजी भोसले, अशोक भोसले आणि गजानन कोळी यांनी आपले उमेदवारी अर्ज माघारी घेतले आहेत। आज माघारीची प्रक्रिया सुरू झाली आहे। त्यात पहिले अर्ज प्रभाग 2 ब मधून आले आणि सतीश भोसले हे या निवडणुकीत पहिले बिनविरोध नगरसेवक ठरले। सतीश भोसले हे माजी नगराध्यक्ष प्रभाकर भोसले यांचे पुतणे आणि माजी नगराध्यक्ष कमलाकर भोसले यांचे चिरंजीव आहेत। सतीश हे यापूर्वी देखील नगरसेवक पदावर काम करत होते। व्यवसायाने भोसले हे सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर असून आमदार सतीश पाटील यांचे कार्यकर्ते आहेत। त्यांच्या नगरसेवक पदावर बिनविरोध निवडीने पालिकेत पहिला विजय शिवशाहू विकास आघाडीने नोंदवला आहे। जनप्रवास लाईव्हसाठी पन्हाळाहून राजू मुजावर।